जय शिवराय मित्रांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, मी आलेलो आहे घरी. म्हणजे लाईक 4-5 दिवस आपण गोवा होतो म्हणून आपले व्हिडिओ भावांनो म्हणजे लाईक थोडेसे फ्लक्च्युएट होताना तुम्हाला दिसले असेल. बट आजपासून आपला व्हिडिओ जो काही रोज असते भावांनो, म्हणजे रोजच्या प्रमाणे आपला व्हिडिओ येणार आहे भावांनो. आणि जे तुमचं कमेंटचं आपण क्वेश्चन सेरेमनी घेत होतो भावांनो, ते पण आजपासून आपण चालू करून देऊया. तर आजचा प्रश्न मी तुम्हाला इथंच विचारून घेतो. तर तुम्ही आजच्या प्रश्नामध्ये भावांनो तुम्ही लाईक तर सांगा की तुम्ही मला म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब केव्हा केला, म्हणजे मला केव्हापासून बघत आहात. एक्झॅक्ट डेट नका सांगू, बट असं तुम्ही अंदाज लावू शकता की लाईक मागच्या महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून, जानेवारी महिन्यापासून किंवा मागच्या वर्षीपासून असं काहीतरी सांगून द्या. ओके, तर ठीक आहे भावनो, हे आजचा आपला प्रश्न होता भावनो. आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर वेबसाईटवरती जाऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने जाऊन मटेरियल डाउनलोड करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे भावनो. खूप सोप्या पद्धतीने जाऊन तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. ठीक आहे. आणि जर तुम्हाला आजचं म्हणजे डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल भावनो, तर तुम्ही डेमो व्हिडिओसाठी आपल्या इंस्टाग्रामवरती जा भावनो, तिथून आपला डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. तर चला आपण आजचा जो काही व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया. तुम्हाला सिम्पली बिटमार्क प्रोजेक्टला डाउनलोड करायचा भावनो. बिटमार्क प्रोजेक्ट डाउनलोड झाल्याच्या नंतर इथून आपल्याला जेवढे आपले म्हणजे ओव्हरले इफेक्ट असणार आहे भावनो, ओव्हरले इफेक्ट इथून अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. ओव्हरले इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर भावनो तुम्हाला याच्यातून लाईक ब्लॅक स्क्रीन PNG जी असणार भावनो, ती ब्लॅक स्क्रीन आपण जे मॉडेलचे फोटो आहेत तर ते मॉडेलचे फोटो इथून ॲड करणं चालू करायचे आहेत. आपण याच्यात कोणत्याही प्रकारची ब्लॅक स्क्रीन PNG यूज नाही केलेली आहे. मॉडेलचे फोटो आपण नवीन प्राजक्ता लांडगे. ओके, तर हे नवीन मॉडेलचे फोटो आपण याच्यातून यूज केलेले आहेत भावनो. एक एक करून तुम्हाला सगळे फोटो यूज करायचे आहेत भावनो. मी सगळ्या फोटोंची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे फोटो याच्यातून यूज केलेले आहेत. तुम्हाला पूर्ण इथपर्यंत फोटो यूज करायचे आहेत भावनो. आपण काहीच फोटो याच्यातून यूज केलेले आहेत, काहीच म्हणजे एवढेच फोटो आपण याच्यातून यूज केलेले आहे की जिथं आपल्याला वेगळा इफेक्ट इथून ॲड करायला भेटणार आहे. ओके, तर आपण एवढे फोटो याच्यातून यूज केलेत भावनो. आता तुम्हाला लाईक याच्यात एक जो काय आपला म्हणजे लाईक इमोजी असणार आहे, तर ते इमोजी आपल्याला याच्यात सगळ्यात पहिले तर तुम्ही ॲड करून घ्या. इमोजी ॲड झाल्याच्या नंतर भावनो तुम्हाला लाईक याच्यात शेक इफेक्ट लावायचा. तर आपला व्हिडिओ जे काही आहेत भावनो ते पूर्णपणे बनवून जाणार आहे रेडी. ओके, तर आपण पहिले तर याला आपण अशा पद्धतीने इमोजी याच्यात ॲड करून घेतला आहे. ठीक आहे. इमोजी ॲड झाल्याच्या नंतर भावनो तुम्हाला आता याच्यात शेक इफेक्ट याच्यातून ॲड करून घ्यायचे आहेत. तर शेक इफेक्ट भावनो याच्यात मी 2 प्रकारचे दिलेले आहे भावनो. जो काही पहिलावाला छोटा फोटोचा इफेक्ट आहे तो सगळ्यात छोट्या फोटोमध्ये इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्याच्यानंतर जेवढे आपला मोठा फोटो असणार आहे तर ते मोठ्या फोटोमध्ये तुम्ही त्याचा इफेक्ट पेस्ट करू शकता. ओके, तर आपण पहिले तर छोट्या फोटोमध्ये आपण हवाला इफेक्ट इथून पेस्ट करून घेऊया. त्याच्यानंतर एक हवाला मोठा फोटो असणार आहे, तर त्याच्यात आपण सिम्पली सेकंड नंबरचा इफेक्ट जो काही आहे तो याच्यातून कॉपी करायचा आणि हवाला इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता आपला व्हिडिओ इथे पूर्णपणे झालेला आहे, बनवून रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.